नमस्कार मित्रांनो, माझी कविता या काव्य संग्रहाला तुम्ही जे भरभरून प्रेम देत आहात, हे प्रेम असंच मिळत राहून दे. हीच श्री देव सिद्धेश्वर आणि आई बामणादेवी चरणी प्रार्थना. या काव्यमालेतील ही आजची मालवणी कविता कवी रामचंद्र गोठोसकर तळवडे सावंतवाडी यांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेली आहे. कवितेचं शीर्षक आहे माझो तळवडे गाव. तळवडे गाव. तळवडे गाव. चतुर्शिमेक जाणारे 4 रस्ते आणि मध्येच वसलो माझो तळवडे गाव. पूर्वी होतो गावात घोड्यांचं तळ, म्हणांतर पडला तळवडे नाव. चौकात इंग्रज म्हणत गेट, तेव्हापासून फेमस झाला तळावडा गेट. मातोळ, नेंबळा, निरावडा, वडावडा समृद्ध असत सीमे वैले गाव. शेती भाती पिकैत गावाच्या कडे न्हय घेता धाव. चारी बाजू हिरवीगार झाडा पेडा, आंबे, फणस, भिरडी, जांभळी, माड, पोपळी आणि उद्योगी असत हैली लोका सगळी. तसो खाऊन पिऊन सुखी असा आमचो ह्यो गाव. ज्याच्या त्याच्या तोंडात गुंडू वराडकरापासून आता उत्तमाच्या भज्यांचं नाव. अहो अशोक कोल्ड्रिंक मधला आईस्क्रीम आणि मधुर लस्सी. अहो अशोक कोल्ड्रिंक मधला आईस्क्रीम आणि मधुर लस्सी दुसरे ठय शोधून मिळाची नाही तशी. आधुनिक ग्रामपंचायत इमारती देवळा सगळा भारी. आधुनिक ग्रामपंचायत इमारती देवळा सगळा भारी. बाजारपेठ अशी सजली जशी द्वारका नगरी. बाजारपेठ अशी सजली जशी द्वारका नगरी. बँको सोसायटी देतात आर्थिक मदत, म्हणांतर शेती व्यापार उद्योग धंदे वाढले तेजीत. शाळा शिक्षणात सगळ्यात पुढे आमचो गाव. अहो शाळा शिक्षणात सगळ्यात पुढे आमचो गाव. स्वच्छता अभियानात तर देशात आमचा नाव. कला क्रीडा भजनाचे बारये हैसर रंगले. मोठमोठे उद्योजक आमच्या गावात घडले. आंबे, काजू, काताचे धंदे हैसर वधारले. म्हणांतर कोकणची अमेरिका लोक गमतीत हुनाग लागले. म्हणांतर कोकणची अमेरिका लोक गमतीन हुनाग लागले. ग्रामदेव सिद्धेश्वर सातेरी बामणादेवी रवळनाथ काळोबा कृपादृष्टी ठेवी. देवकार्या गाव राटी जपली देवळा. वार्षिक जत्रा सप्तो एक मतन सगळा. एकच मागणा देवा तुझ्याकडे. एकच मागणा देवा तुझ्याकडे. नको भांडण तंटे, घडान मेळान रवानी आमचा तळवडे.